नमस्कार फ्रेंड, मनीषा रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपल्याला छान अशी भजींची आमटी करायची आहे। त्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेले, त्यात एक पळी तेल टाकलं, थोडंसं जिरं टाकलेलं आहे, आता त्याच्यात हा मसाला टाकायचा आहे। हा मसाला मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे, कसा बनवला ते नीट ऐका। एक कांदा घेतला, तो लांब असा चिरून घेतला आणि या लोखंडाच्या कढईमध्ये तो भाजून घेतला, थोडासा असा लालसर भाजून घेतला। त्यानंतर तो मिक्सरच्या भांड्यात टाकला, थोडंसं बारीक केलेलं खोबरं घेतलं, 2 चमचे, 2 चमचे लाल चटणी, 2 चमचे काळा मसाला, थोडीशी हळद, लसूण आणि हे सर्व मिश्रण, कोथिंबीर, थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीचं मसाला तयार करून घेतला। याच्यामुळे भाजीला एक छान अशी टेस्ट येत असते। मिक्सरमध्ये 2-3 मिनटं ते फिरवून घेतलं आणि ते आता मी तेलात टाकलेलं आहे। आता हे व्यवस्थित तळू देऊ आपण कमी गॅसवर। छानपैकी त्याला तळून घ्यायचं आहे 2-3 मिनटापर्यंत। तेल सुटलं पाहिजे त्या मसाल्याला छान। एका बाजूला गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आपल्याला भाजीमध्ये सोडण्यासाठी। छान असा मसाला कलसला जातो आहे। थोडं गॅस फुल करते मी, म्हणजे पटकन होईल। त्याला कालवत राहायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही। हे अशा पद्धतीने केलेली भजींची आमटी खूप छान लागते। याच्यासोबत आपण ही पिठाची भजी तयार करणार आहोत आणि मग त्या आमटीमध्ये ही भजींची टाकायची आणि ती खायची, त्याच्यामुळे ते अतिशय चांगलं लागतं। भजी कशी बनवायची याचा रेसिपी मी यापूर्वीच टाकलेला आहे। मनीषा रेसिपी सबस्क्राईब करा, आपल्याला सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील। आता मसाला छान कलसला गेला आहे। एका बाजूला आपलं पाणी गरम झालेलं आहे। आता आपण त्याच्यात पाणी टाकू। सुरुवातीला थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा त्याला थोडंसं कलसू द्यायचं आहे, म्हणजे खोबरं वगैरे असतं आपलं मसाल्यामध्ये, ते व्यवस्थित शिजून जातं। ते तळलं जातं तोपर्यंत आपण आमटी घट्ट होण्यासाठी हे जे काही डाळ्या असतात आपल्या, ते भाजून बारीक केलेलं पीठ आहे, याच्यामुळे पण भाजीला अतिशय चांगली टेस्ट येते। त्यातही आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ते हलवून घ्यायचं। उरलेलं पाणी आपण आता भाजीत टाकणार आहोत। आपल्याला किती भाजी करायची त्या हिशोबाने आपण पाणी सोडणार आहोत। मी आता 2 व्यक्तींसाठी करते। आता हे पातळ वाटलं तर आपण या ठिकाणी हे जे काही पीठ होतं डाळीचं ते घालून आपण त्याचं आळण घालू शकतो। हे आळण आता त्याच्यात आपण गरजेनुसार टाकायचं आहे। भाजी जास्तही घट्ट व्हायला नको। आणि तिला छान असं उकळी येऊ द्यायची। उकळी आल्यानंतर छान आपली आमटी तयार झाली। तिच्यासोबत भात, पोळी, भाकरी आणि भजी, याच्यासोबत अतिशय छान असं खानदेशी जेवण तयार होत असतं। बघा आता छान अशी उकळीपणा येईल तिला।
हे पाहता आपली भजींची आमटी ही तयार झाली. धन्यवाद फ्रेंड. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.